नितीश राणेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला अखेर पूर्णविराम मिळाला. असंख्य कार्यकर्त्यांसोबत नितीश राणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. भाजपा जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी त्यांचे यावेळी स्वागत केले. आपण सगळे पत्रकार मंडळी भारतीय सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो आणि आजच्या दुपारी गेले अनेक दिवस प्रतीक्षेत असलेला कोणाला हवा हवा असा वाटणारा आता एक क्षण खरं म्हणजे या ठिकाणी सबमिट आलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या कोकणात सिंधुदुर्गाच्या नव्हे तर कोकणाच्या एका नवीन पर्वाला सुरुवात झालेली आहे. मी सन्माननीय आमदार नितीशजी राणे त्यांच्या सर्व परिवारासह कार्यकर्त्यांसह या ठिकाणी आलेले आहेत. मी मनपूर्वक माझ्या सगळ्या जिल्ह्यातील सहकाऱ्यांच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी आज त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना स्वागत केलं. या ठिकाणी येऊन त्यांनी भारतीय जनता पक्षाचे सदस्यत्वाचा फॉर्म सुद्धा त्या ठिकाणी भरलेला आहे आणि आमच्या सदस्य नोंदणीच्या प्रथेप्रमाणे मिस कॉल देऊन त्यांनी आणि त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सगळे सहयोगी मंडळी त्यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे. मी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या संपूर्ण हिंदुस्थानच्या वतीने महाराष्ट्राच्या वतीने सिंधुदुर्गाच्या वतीने भारतीय जनता पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने त्यांचं भारतीय जनता पक्ष परिवारामध्ये पुन्हा त्यांचं आणि त्यांचा कार्यकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मला विश्वास आहे भारतीय जनता पक्षाची जी काही ध्येय धोरण आहे त्यांची जी काही परंपरा आहे आणि आमच्या गेल्या 60-70 वर्षाची जी काही आमच्या प्रचारकांची असेल आमच्या पूर्वजांची भारतीय जनता पक्षाची जनसंघापासून ज्या सगळ्या काही प्रथा परंपरा चालू आहेत जी काही आमची हे सुरू आहे त्याप्रमाणे माननीय नितीशजी आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं महत्त्व काम करतील. पक्ष त्यांनाच नव्हे ते त्यांच्या पक्षातल्या सगळ्या मंडळी त्यांच्या मनाप्रमाणे मनमत्राप देतील त्यांचा सन्मान ठेवतील आणि पक्षामध्ये असलेले अनेक पदे त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांसमोर मिळतील याची ग्वाही मी भारतीय जनता पक्षाच्या जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्या सगळ्या कोटींचा देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांच्या समोर भारतीय जनता पक्षामध्ये आर्थिक स्वागत यावेळी नितीश राणे यांनी कार्यकर्त्यांसह भाजपचे सदस्यत्व स्वीकारले. यापुढे भाजपा पक्ष वाढीसाठी योगदान करणार असून जिल्हा भाजपमय करू अशी ग्वाही नितीश राणे यांनी दिली. राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांचं प्रदेश अध्यक्ष सन्मान्य चंद्रकांत दादा पाटीलांचं सन्मान्य राणेसाहेबांचं सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष सन्मान्य जटार साहेबांचं भाजपचे ज्येष्ठ नेते सन्मान्य अब्दुल राजेकरजी आणि सगळ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की मला आज सभासत्व देऊ नये त्यांनी मला भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये आज त्यांनी आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं त्यासाठी मी मनापासून त्यांच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. आज भारतीय पक्ष भारतीय जनता पक्षाचे सभासद झाल्यानंतर मी एवढंच एका शब्दामध्ये विश्वास देईन की आजपासून या पक्षाला कोकणात नाही पण महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आम्ही ताकदवान बनवू शकतो कोकणामध्ये ह्यापुढे भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा पक्ष राहील एवढा विश्वास. सगळ्यांचा आदर करणं सगळ्यांचा मान सन्मान राखणं हे माझं आणि माझ्या कार्यकर्त्यांचं कर्तव्य असणार. कुठल्याही
भारतीय पक्ष जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचं प्रत्येकाच्या शब्दांचं पालन केलं जाईल, कारण का तसेच संस्कार सन्माननीय राणेसाहेबांनी आमच्यावर सगळ्यांवर टाकलेले आहेत. आणि यापुढे जो पण आदेश पक्ष देईल तो आदेश पाळणार, आम्ही प्रत्येक आदेश पाळणार. आणि पक्षाला मोठं करण्यामध्ये जे जे योगदान लागेल ते सगळं योगदान आम्ही निश्चित पद्धतीने देऊ, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. धन्यवाद. कोकण लाईव्ह साठी माधुरी गोवेकर, कणकवली.